भाजपचे नेते मोहित कंबोज यांनी 2021 मध्ये केलेली तक्रार मागे घेतल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवाब मलिक यांच्या विरुद्धचा मानहानीचा फौजदारी खटला अतिरिक्त महानगर दंडाधिकाऱ्यांनी नुकताच बंद केलाय। न्यायालयाच्या निर्णयामुळे मलिक यांना दिलासा मिळालेला आहे। तक्रारदाराने तक्रार मागे घेतल्यामुळे मलिक यांची मानहानीच्या फौजदारी खटल्यातून निर्दोष मुक्तता झाली आहे। त्यामुळे आता त्यांच्या विरुद्धचा हा खटला बंद करत न्यायालयाने निकाल दिलेला आहे। मोहित कंबोज यांच्याकडून 2021 मध्ये केलेली तक्रार मागे घेण्यात आलेली आहे आणि त्यामुळे मलिकांना दिलासा मिळाला आहे। आपण पाहतोय आताची महत्त्वाची बातमी। भाजपचे नेते मोहित कंबोज यांनी 2021 मध्ये नवाब मलिक यांच्या विरोधात तक्रार केलेली होती, मात्र आता त्यांनी ही तक्रार मागे घेतलेली आहे। राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवाब मलिक यांच्या विरुद्धचा मानहानीचा फौजदारी खटला अतिरिक्त महानगर दंडाधिकाऱ्यांनी त्यामुळे नुकताच बंद केलेला आहे।